कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा. कोकरे महाराजांनी आम्ही रूम मध्ये एकटी पोरगी असताना म्हणजे कोणतीही एकटी पोरगी असताना ते रूम मध्ये जायचे व कोणत्याही म्हणजे मी होते तेव्हा तर त्यांनी मला मिठी मारली, माझ्या छातीवर हात फिरवला आणि नंतरला मग असं पुन्हा सतत घडत राहायचं. मग मी कोणाला सांगतच नव्हते कारण की प्रत्येक महाराजांनी माझ्यावर खूप दबाव टाकला होता. प्रत्येक महाराजांनी मला धमकी वगैरे दिली होती की कोणाला सांगायचं नाही कारण की भगवान महाराजांची ओळख खूप मोठी आहे. जर तू त्यांच्यावरती तक्रार केलीस तर तुझ्या वडिलांना अडकवण्यात येईल, तुझ्या भावाला संपवण्यात येईल, तुला संपवण्यात येईल. खेडमधील लोटे या ठिकाणी एक धक्कादायक घटना घडली. महाराजाच्या नावावर महाराज काय काय करायचा याची काळी बाजू आता समोर आली. खेड तालुक्यातील लोटे येथील आध्यात्मिक वारकरी निवासी गुरुकुल येथे अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी खेड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात भगवान कोकरे महाराज आणि त्याचे सहकारी प्रितेश प्रभाकर कदम याच्या विरोधात भारतीय दंड संहिता आणि सोबतच पोक्सो अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. पोस्को कायद्याअंतर्गत कलम 12, 17 आणि सोबतच BNS कलम 74, 351(3) आणि 85 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पीडितेने नेमकं काय म्हटलंय ते आधी आपण पाहूयात. जी शिक्षा दिली ती कमी आहे कारण की त्या व्यक्तीने त्याच्या जागी जर त्याची मुलगी असती तर त्या माणसाचे हात काढले असते किंवा त्याला मारून टाकला असतं. मग आमच्यासोबत जी गोष्ट घडली त्या व्यक्तीसोबत काय करायचं हे आम्हाला न्यायालयामध्ये न्याय मिळावा किंवा त्याला फाशीपेक्षा जर अजून कडक कोणती शिक्षा असेल तर ती त्याला मिळावी. मी 12 जूनला आध्यात्मिक वारकरी गुरुकुल भगवान महाराज कोकरे यांच्याकडे दाखल झाली आणि त्यानंतर पहिले सुरुवातीचे 8 दिवस खूप चांगले गेले आणि त्यानंतरला कोकरे महाराजांनी आम्ही रूम मध्ये एकटी पोरगी असताना म्हणजे कोणतीही एकटी पोरगी असताना ते रूम मध्ये जायचे व कोणत्याही म्हणजे मी होते तेव्हा तर त्यांनी मला मिठी मारली, माझ्या छातीवर हात फिरवला आणि नंतरला मग असं पुन्हा सतत घडत राहायचं. मग मी कोणाला सांगतच नव्हते कारण की प्रत्येक महाराजांनी माझ्यावर खूप दबाव टाकला होता. प्रत्येक महाराजांनी मला धमकी वगैरे दिली होती की कोणाला सांगायचं नाही कारण की भगवान महाराजांची ओळख खूप मोठी आहे. जर तू त्यांच्यावरती तक्रार केलीस तर तुझ्या वडिलांना अडकवण्यात येईल, तुझ्या भावाला संपवण्यात येईल, तुला संपवण्यात येईल व तुला शिक्षण घेता येणार नाही असं बोलून मला कोणाला काही बोलायला नाही सांगितले. त्यामुळे कोणालाच काही सांगितलं नाही आणि काल मी माझ्या वडिलांना सगळं सांगितलं. त्यांनी मला 7:30च्या दरम्यान विचारलं तर आणि नंतर आम्ही रात्री केस करायला इथं तक्रार करण्याला पोलीस स्टेशनला आलो खेडला. कोणाकोणावर केस दाखल केले? प्रितेश महाराज आणि भगवान महाराज कोकरे. अन्य कोणाच्या बाबतीत असं तिथं झाले? किती? 2 पोरींसोबत झाले अजून आणि माझी भाई. तक्रार नाही दिली त्यांनी दिली की नाही मला नाही माहिती. मी हे गुन्हा दाखल नाही केला तर जे माझ्याबरोबर घडले व इतर पोरींनी जे मला सांगितले तोच गुन्हा मी साहेबांच्या समोर दाखल केला की कोणत्या दबावावर मी सांगत नाही. जो माझ्यासोबत घडले सगळं खरं प्रकरण आहे. अन्य ज्या मुली आहेत त्या समोर येणार आहेत का तक्रार देण्यासाठी? नाही, मला माहिती नाही. या प्रकरणी खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी मागील काही काळापासून गुरुकुलात आध्यात्मिक शिक्षण घेण्यासाठी राहत होती. यावेळी गुरुकुलातील प्रमुख असलेल्या भगवान कोकरे महाराज यांनी अनेकदा तिच्याशी अश्लील वर्तन केले. गुरुकुलमधील पहिले 8 दिवस चांगले गेले आणि त्यानंतर महाराज खोलीमध्ये एकटी असताना येत असे. त्यांनी मिठी मारली, नको तेथे स्पर्श केला. हा प्रकार नेहमीच घडत होता, मात्र मी भीतीपोटी कोणाला सांगत नव्हते. एवढंच नाही तर घडलेला प्रकार कोणाला सांगायचा नाही अशी धमकी देखील देण्यात आली. भावाला संपवण्याची धमकी दिली होती. तिच्या मनात लज्जा निर्माण होईल असं कृत्य करून तिचा विनयभंग केल्याची घटना समोर आली. सुरुवातीला ही घटना घडल्यानंतर पीडितेनं गुरुकुलातीलच एका सदस्याला घटना सांगितली. त्याने याबाबत कुठे काही बोलू नकोस, महाराजांची सामाजिक आणि राजकीय ओळख असून तिला गप्प राहण्यास सांगत धमकावलं आणि सोबतच जर कोणाला काही सांगितलं तर कुटुंबात आणि समाजात तुझी बदनामी होईल असंही तिला सांगितल्याचं पीडितेनं तक्रारीत नमूद केलं. या सगळ्या प्रकरणावर आमदार भास्कर जाधव यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. महाराजांवर गुन्हा झालाय ना, मुलीवर, लहान अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला म्हणून. ते भाजपच्या कुठल्या तरी काय किरण संस्कृती का काय काका कुठल्या तरी संघटनेचे मोठे नेते आहेत ते. आता त्यांच्याकडून हेच अपेक्षित आहे, दुसरं काय असणार. माझ्या मतदारसंघामध्ये जी गोशाळा आहे त्यातला जो कोण महाराज आहे, महाराज, त्या महाराजानं एका अल्पवयीन मुलीवर
लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, तिचा विनयभंग केला आणि एकाच मुलीबरोबर नाही तर हे प्रकरण अनेक मुलींबरोबर झालेलं आहे. या विषयामध्ये मी आता काही फार बोलणार नाही, पण येत्या काही दिवसामध्ये जे जे या महाराजाच्या मठामध्ये आले होते नेते, ज्या ज्या पक्षाचे नेते आले होते, त्या सगळ्यांना मी आव्हान करणार आहे आणि त्या सगळ्यांनाच आता मी आसमान दाखवणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. या प्रकारानं समाजात आणि धार्मिक संस्थांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. अनेक स्थानिक आणि सामाजिक कार्यकर्ते यावेळी आरोपीची गंभीर चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. खेड पोलिसांकडून भगवान कोकरे याला अटक करण्यात आलेली असून न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयीन कारवाई दरम्यान अचानक भगवान कोकरे महाराज याला फीट आली आणि त्यानंतर घटनास्थळीच परिस्थिती गोंधळाची झाली. खेड पोलिसांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून त्यांना कलंबणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवलं. या घटनेमुळे न्यायालय परिसरामध्ये मोठी गर्दी झाली होती. या प्रकरणी अधिक तपास खेडचे उपविभागीय अधिकारी शैलेश सणस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक विवेक अहिरे हे सध्या करत आहेत. कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी.